studied some crystalline solids. Okay. And we have also studied soap. Now we are going to study radioactive substances. As we all know, radioactive substances are among the some common substances in our daily use. These substances generally found in medical field. Medical field has some applications which uses radioactive substances. Along with that, they are also found while generating electricity or power. They are used in atomic reactors for producing electricity. There are various uses of these radioactive elements, but today we are going to see these radioactive substances in detail. The elements which has high atomic number, they have a property, and this property of spontaneously emitting invisible radiation is called as radioactivity. In this process, the radioactive substances generally emit radiations, and these radiations, they are of spontaneous type, they are highly penetrating, and they have high energy. They are spontaneous in nature, they are highly penetrating, and they have high energy. These are some properties of these radiations. Generally, these radiation come out from radioactive substances. That means each and every radioactive substance will emit some radiation, and these radiation will be spontaneously emitting nature. They are highly penetrating, and also they have high energy. Okay, so this whole process is called as, or this whole phenomena is called as radioactivity. The substances having this property are called as radioactive substances or radioactive elements. Some of the examples of radioactive substances, as we all know, is radium, uranium. Generally, these radioactive substances or elements, they have high atomic number. That means the number of electrons present, the number of electrons and protons present in a single atom of these radioactive element are more in numbers. त्यांची संख्या खूप जास्त असते, त्यांचा ॲटॉमिक नंबर खूप जास्त असतो. त्यामुळं हे रेडिओ एलिमेंटचे ॲटम जनरली अनस्टेबल असतात. अनस्टेबल म्हणजे काय, तर ते स्टेबल राहू शकत नाही. आपण पाहिलं होतं स्टेबिलिटीचा कन्सेप्ट. स्टेबिलिटीच्या कन्सेप्टमध्ये आपण पाहिलं होतं की जेव्हा कधी आउटर मोस्ट ऑर्बिटमध्ये 2 किंवा 8 इलेक्ट्रॉन किंवा 18 इलेक्ट्रॉन असतात, तेव्हा तो ॲटम स्टेबल असतो. इनर्ट गॅसेस आपल्याला माहिती आहे, आर्गॉनसारखे, जे की स्टेबल राहतात. पण असे सुद्धा काही एलिमेंट्स आहेत जे की हायली अनस्टेबल आहेत, रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट ज्यांना आपण म्हणतो, ज्यांच्यामधून की कंटिन्युअसली रेडिएशन बाहेर येत असतं. याचं कारण एकच, कारण त्या रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंटच्या ॲटमचा, सिंगल ॲटमचा ॲटॉमिक नंबर जर आपण पाहिला तर तो कसा असतो, खूप जास्त असतो. सो द न्यूक्लियस ऑफ रेडिओॲक्टिव्ह एलिमेंट इज हायली अनस्टेबल. प्रत्येक रेडिओॲक्टिव्ह एलिमेंटचं त्याच्या सिंगल ॲटमला जर आपण कन्सिडर केलं तर त्याचं न्यूक्लियस हायली अनस्टेबल असते. 3 टाइप्स ऑफ रेडिएशन्स आर गिवन आउट बाय दीज एलिमेंट्स. हे जे काही रेडिओॲक्टिव्ह एलिमेंट आहेत त्यांच्यामधून 3 वेगवेगळ्या प्रकारचे रेडिएशन बाहेर येतात. फर्स्ट इज अल्फा रेडिएशन, सेकंड इज बीटा रेडिएशन, थर्ड इज गॅमा रेडिएशन. अल्फा, बीटा and gamma, these 3 radiation generally came out from these radioactive elements. हे radioactive element जिथे कुठे ठेवलेले असतील त्यांच्यामधून 3 हे वेगवेगळ्या प्रकारचे रेडिएशन्स जनरली बाहेर येत असतात, इमिट होत असतात. ओके, आता आपण बघूया नेचर ऑफ रेडिओॲक्टिव्ह रेडिएशन. हे नेमकं रेडिओॲक्टिव्ह रेडिएशन जे आहे, रेडिओॲक्टिव्ह रेडिएशन म्हणजे काय, तर एखादा रेडिओॲक्टिव्ह एलिमेंट आपण ठेवला एखाद्या स्पॉटवर, एखाद्या जागेवर ठेवलं, तर त्या रेडिओॲक्टिव्ह एलिमेंटमधून जे काही बाहेर पडते, जे काही रेज बाहेर पडतात त्याला आपण रेडिएशन. आणि ह्या रेडिएशनचं नेचर कसं असतं ते आपण आता बघूया. वी विल सी द नेचर ऑफ रेडिओॲक्टिव्ह रेडिएशन इन 1889. आता या सगळ्याला एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे. या हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये क्रोनॉलॉजिकली आपण पुढे जाऊया आणि आपण बघूया की नेमकं ही रेडिओॲक्टिव्ह फेनॉमेना किंवा ही प्रोसेस नेमकी कुणाला सगळ्यात आधी लक्षात आली, कुणी त्याच्यावर रिसर्च केला आणि कुणाला नंतर
कळालं की हे रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशन एकाच प्रकारचे नाही, तर याच्यामध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे रेज असतात. ते आता आपण बघूया. इन 1889 रुदरफोर्ड डिस्कवर्ड द रेडिएशन बाय रेडियम. रेडियम एक एलिमेंट आपल्याला मिळतं. या रेडियम एलिमेंटपासून रेडिएशन बाहेर येतात. हे सगळ्यात आधी 1889 मध्ये रुदरफोर्ड, व्हेरी वेल नोन सायंटिस्ट इन फिजिक्स, यांना लक्षात आलं. त्यांना असं सुद्धा लक्षात आलं की हे जे काही रेडिएशन रेडियममधून बाहेर आले, या रेडिएशनमध्ये 2 वेगवेगळ्या प्रकारचे रेज आहेत. फर्स्ट वन अल्फा रेज, सेकंड वन बीटा रेज. अल्फा अँड बीटा रेज या रेडियममधून बाहेर येतात असं लक्षात आलं. कुणाला लक्षात आलं? रुदरफोर्ड यांना 1889 मध्ये. त्यांच्यानंतर लेटर ऑन विलियर्ड डिस्कवर्ड. विलियर्ड नावाचा एक त्यांचा असिस्टंट होता, त्यांचा सहाय्यक होता. त्याला सुद्धा असं लक्षात आलं की लेटर ऑन विलियर्ड he discovered third type of radiation. Williard was an assistant to Rutherford, and later on he discovered that there is also another third kind of radiation, and this radiation is gamma radiation. Okay, alpha and beta radiation आहेत. हे कोणाला सगळ्यात आधी लक्षात आलं? रुदरफोर्ड आणि त्याच्यानंतर विलियर्ड हा जो की त्यांचा असिस्टंट होता, त्याला असं लक्षात आलं की गॅमा रेडिएशन सुद्धा या दोघांसोबत अस्तित्वात आहे. आता हे त्यांना लक्षात आलं आणि त्यांना हे प्रूव्ह करायचं होतं एक्सपेरिमेंटली. फिजिक्समध्ये कोणतीही गोष्ट ऑब्झर्व करतो आपण, ऑब्झर्व केल्यानंतर त्याला आपल्याला प्रूव्ह करावं लागते एक्सपेरिमेंटली की ती गोष्ट नेमकी अस्तित्वात आहे. तर when these rays are allowed to pass through 2 oppositely charged plates, they got separated. यांनी काय केलं? एक एक्सपेरिमेंट केला 1902 मध्ये. त्या एक्सपेरिमेंटमध्ये त्यांनी काय केलं? एक लीड ब्लॉक, जनरली रेडिओएक्टिव्ह एलिमेंटला आपण लीड ब्लॉकमध्ये ठेवतो. त्या लीड ब्लॉकमध्ये एक रेडिओएक्टिव्ह एलिमेंट, त्याचा एक ठराविक पोर्शन त्यांनी ठेवला. एका बाजूनी हा लीड ब्लॉक ओपन ठेवला त्यांनी, त्याच्यासमोर एक स्लीट लावली त्यांनी. स्लीट म्हणजे काय? एक छोटीशी फट, एका प्रकारचं पार्टिशन समजायला एक स्लीट लावली आणि याला एक छोटीशी फट ठेवली, एक छोटासा गॅप किंवा एक छोटासा होल इथं त्यांनी. त्याच्या पुढे त्यांनी इलेक्ट्रिकली चार्ज प्लेट्स लावले. आता ह्या इलेक्ट्रिकली चार्ज प्लेट्स म्हणजे काय? एका प्रकारची बॅटरी असल्यासारखं. त्या प्लेट्सच्या एका टर्मिनलला त्यांनी बॅटरीचा पॉझिटिव्ह जोडला आणि एका टर्मिनलला त्याला बॅटरीचा निगेटिव्ह जोडला. इलेक्ट्रिकली चार्ज प्लेट्स. ओके. आणि या इलेक्ट्रिकली चार्ज प्लेट्स नंतर त्यांनी झिंक सल्फाईडची कोटिंग असलेली एक प्लेट लावली. जनरली झिंक सल्फाईड कोटेड प्लेट म्हणजेच फोटोग्राफिक प्लेट्स असतात. फोटोग्राफिक प्लेट्स म्हणजे काय? तर अशा प्लेट्स ज्याच्यावरती आपण फोटोग्राफ्स प्रिंट करतो, ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफ्स किंवा एक्सरे सारखे ॲप्लिकेशन आहेत, त्यांच्यामध्ये आपण हे यूज करतो. झिंक कोटेड प्लेट विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज फोटोग्राफिक प्लेट. आता या एक्सपेरिमेंटचा हा सेटअप होता यांनी केलेला 1902 मध्ये केलेल्या एक्सपेरिमेंटचा. या एक्सपेरिमेंटमध्ये रेडिओएक्टिव्ह एलिमेंटमधून येणारे रेडिएशन स्लीटमधून पास व्हायचे. स्लीट का ठेवली? कारण येणाऱ्या रेडिएशनला खूप कमी जागा मिळावी आणि एवढी कमी जागा त्यांनी ठेवली की त्यातून जस्ट सिंगल रे पास झाला पाहिजे, एवढाच गॅप, एवढे स्लीट तिथे त्यांनी ठेवली. आणि या रेडिएशनला नंतर पास करण्यात आलं इलेक्ट्रिकली चार्ज प्लेटच्या मधोमध, त्याच्या सेंटरमधून त्याला पास करण्यात आलं. जेव्हा हे रेडिएशन या चार्ज प्लेट्समधून पास होत होते तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की हे रेडिओएक्टिव्ह एलिमेंटपासून आलेला सिंगल रे 3 जागी डेव्हिएट झाला. म्हणजे त्याचे 3 वेगवेगळ्या पार्टमध्ये त्याचं हे झालं, सेपरेशन झालं. जेव्हा याचं सेपरेशन 3 वेगवेगळ्या पार्ट्समध्ये झालं, सगळ्यात खाली निगेटिव्ह प्लेटच्या डायरेक्शनला एक रेडिएशनचा फ्लो केला, ज्याला प्रवाह सुद्धा म्हणू शकतो. या रेडिएशनच्या या प्रवाहाला त्यांनी नाव दिलं अल्फा रे. सेकंड वरच्या बाजूला गेला पॉझिटिव्हली चार्ज प्लेटच्या दिशेने, त्याला त्यांनी नाव दिलं बीटा रेज. आणि एक तिसऱ्या प्रकारचं सुद्धा रेडिएशन होतं जे की इलेक्ट्रिकली चार्ज प्लेटमधून पास झाल्यावर सुद्धा अजिबात डेव्हिएट न होता. डेव्हिएट न होता म्हणजे काय? ते खाली सुद्धा गेले नाही, ते रेडिएशन खाली सुद्धा गेले नाही, ते रेडिएशन वर सुद्धा गेले नाही, ते ॲज इट इज पास झाले. त्यांना त्यांनी नाव दिलं गॅमा रेडिएशन. परत एकदा अल्फा रेडिएशन गॉट अट्रॅक्टेड टुवर्ड्स निगेटिव्हली चार्ज प्लेट, बीटा रेडिएशन्स गॉट अट्रॅक्टेड टुवर्ड्स पॉझिटिव्हली चार्ज प्लेट, but gamma radiation doesn't deviate at all
they passed as it is. हे गॅमा रेडिएशन ॲज इट इज पुढं पास झाले आणि त्यांना मग या फोटोग्राफिक प्लेटवर 3 वेगवेगळे स्पॉट दिसले. त्या स्पॉटला त्यांनी अल्फा रेचा स्पॉट, बीटा रेचा स्पॉट आणि हा गॅमा रेचा स्पॉट असं म्हणून त्यांनी त्याला नाव दिलं. आणि त्या अशा प्रकारे त्यांनी एक्सपेरिमेंटली प्रूव्ह केलं की 3 प्रकारचे रेडिएशन्स असतात, अल्फा, बीटा अँड गॅमा. ओके, so this was all about nature of radioactive radiation. In our next video we are going to see these radiations, that is alpha, beta and gamma radiation in detail. Okay.